काय मर्दा, अरे कोल्हापूरचा ना तू? अरे कधीतरी घरी बोलून पांढरा तांबडा खिलवते पण एका अटीवर. मेला तू कोकणातलो ना, मग कधीतरी पारंपरिक कोकणी सागोती वडे खिलव. भावा, तुझे काका गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये कामाला आहेत ना? अरे तिकडे ओळख नसेल ना, संगीत खुर्ची खेळावी लागते. जरा ओळख करून देशील? देतय पण एका अटीर. तुझा मामा हॉस्पिटलमध्ये कामा का ना, माझ्या एका नातेवाईकाचं बिल कमी करून देशील? भावाशी आज रातच्या अर्जंट गावात जाऊचा. तू रेल्वेत कामा खस ना, माझी एक कोकण रेल्वेची तिकीट बुक करून देशील? देतो पण एका अटीवर. तू बँकेत कामाला आहेस ना? 10ची फाटकी नोट आहे रे, बदलून देशील? भावा, चतुर्थी येते, उकडीचे मोदक द्यायचे. आणि हो, तवशी आणि पोपणीचा पण दे. देतय पण एका अटीर. ईद दिल्यावरती तुझ्या घरचं शिरकुर्मा पण द्यायचो. प्रश्न आहे का? अरे भावा, अरे वा, फ्रेंडशिप डे साजरा करताय वाटतं. असं काही आहे का आज? मेल्या वर्षाचे 365 दिवस आम्ही फ्रेंडशिप डे साजरे करतो. अटीतटीवर. बरं बरं, मग आज काय स्पेशल? अरे हा, आजचा दिवस स्पेशल हा. मग एक काम करतो, जंगलात जातो आणि आमच्या मैत्रीचं एक झाड लावून येतो. नुसतं लावूया नको, त्याची काळजी पण घेऊया. हा, तुम्ही पण एक झाड लावा.